हाय फ्रेंड्स, आरूस किचनमध्ये तुमचे स्वागत आहे। बाहेर मस्त मुसळधार पाऊस पडत आहे आणि आज मस्त काहीतरी गरमागरम चटपटीत खायचा मूड झालेला आहे। तर आज मी बनवणार आहे कांदा भजी। आता खूप जणींचा प्रॉब्लेम असतो की आमचे भजे गाड्यावरची जशी मिळतात कांदा भजी तशी कुरकुरीत होत नाहीत। तर त्यासाठी मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे, ते वापरून तुम्ही अगदी गाड्यावरती जसे कांदा भजी मिळतात कुरकुरीत त्याच पद्धतीने आपण घरीच बनवू शकतो। तर कशी बनवायची ती आपण बघून घेऊया। कांदा भजी बनवण्यासाठी आता सर्वात अगोदर इथं आपण कांदा चिरून घेऊयात। तर त्याची मी साले काढून घेतलेली आहे। आता कांद्याचे आपल्याला दोन भाग करून आणि एकदम बारीक बारीक कांदा चिरून घ्यायचा आहे उभा। आता कांदा कसा चिरायचा आहे तो मी तुम्हाला दाखवते। खूप जाड असा कांदा आपल्याला ठेवायचा नाहीये, असा पातळ कांदा आपल्याला चिरून घ्यायचा आहे। जाड जर कांदा ठेवला तर मधून आपली भजी नरम होतात, जास्त कडक होत नाहीत। इथे बघा मी तुम्हाला दोन पद्धतीने कांदा दाखवलेला आहे। जो बारीक कांदा आहे त्याच पद्धतीने सगळा कांदा आपल्याला चिरून घ्यायचा आहे। तर सगळा कांदा इथं आता चिरून झालेला आहे। हा कांदा आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात। आता हा सर्व कांदा आपण बाउलमध्ये काढून घेतलेला आहे। तो आता आपण हाताने चुरून आणि असा मोकळा करून घ्यायचा आहे। आता कांदा आपला मोकळा करून झालेला आहे। यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया। मीठही व्यवस्थित कांद्याला चोळून घ्यायचं आहे। आता यामध्ये आपण लाल मिरची पावडर टाकूया। इथे मला मुलांना खायला द्यायचे आहे भजे, त्यामुळे मी इथे हिरवी मिरचीचा वापर नाही केलेला आहे। जर तुम्ही हिरवी मिरची टाकणार असेल तर लाल मिरची तुम्ही स्किप करा। आता मीठ आणि मिरची आपण व्यवस्थित लावून घेऊया आणि हा कांदा आपण झाकण ठेवून 5 मिनिटं असंच ठेवून देऊया। 5 मिनिटं इथे झालेली आहे। तुम्ही बघू शकता कांद्याला किती पाणी ओढलेलं आहे। आता यामध्ये आपण 1 चमचा एवढा ओवा टाकून घेऊयात। तो आपल्याला हातावर क्रश करून घ्यायचा आहे आणि मग टाकायचा आहे। आता यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊयात। आता यामध्ये आपण 3 ते 4 चम्मच बेसन पीठ टाकून घेऊया। बेसन पीठ आपल्याला जसे लागेल तसे टाकायचे आहे। तर सुरुवातीला इथे मी 4 चम्मच बेसन पीठ टाकून मिक्स करून घ्यायचे आहे। आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे। तुम्ही बघू शकता आपण एकही थेंब यामध्ये पाणी नाही घातलेलं आहे, तरी आपलं बेसन व्यवस्थित मिक्स झालेलं आहे। आता इथे थोडंसं बेसन पीठ मला कमी वाटत आहे, म्हणून मी अजून 2 चमचे यामध्ये बेसन पीठ घालत आहे। आता तेही आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता यामध्ये आपण 1 चमचा गरम तेल करून टाकणार आहोत। याने का होईल, भजी आपली मधून कच्ची राहणार नाही आणि खूप छान भजी आपले होतात कुरकुरीत। आता हे पुन्हा आपण मिक्स करून घेऊया। हे भज्याचं पीठ आपलं रेडी झालेलं आहे। चला तर मग आता आपण भजी तळून घेऊया। इथे मी अगोदरच तेल गरम करायला ठेवलेलं होतं। आता तेल व्यवस्थित कडकडीत गरम झालेलं आहे। आता आपण गॅस मीडियम करूया आणि एक एक करून यामध्ये भजी टाकूयात। मीडियम गॅसवरतीच आपल्याला भजी तळायची आहे, म्हणजे भजी आपले मस्त कुरकुरीत होतात। आता एका बाजूने कुरकुरीत झालेले आहे, दुसऱ्या बाजूने आपण पलटून भजे त्या बाजूने फ्राय करून घेऊया। आता दोनही बाजूने भजे व्यवस्थित फ्राय झालेले आहे। आता हे भजे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि सर्व करून घेऊया। भजी आपली रेडी झालेली आहेत। आता मी तुम्हाला दाखवते तोडून। तुम्ही बघू शकता मधूनही किती मस्त भजी शिजलेली आहेत। अशा पद्धतीने तुम्ही भजी केली तर खूप काळ तुमची भजी कुरकुरीत राहतात आणि परफेक्ट जशी गाड्यावरती मिळतात त्याच पद्धतीने भजी तुमची रेडी होतात। रेसिपी इथं तयार झालेली आहे। रेसिपी जर आवडली तर लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा। तर चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये।